Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. पक्ष दिताती जबाबदारी घेवंक बीजेपीचो प्रदेश अध्यक्ष तानावडे तयार. राज्यसभेतूय वचपाची तयारी. ते कसं आहे की जबाबदारी आम्ही स्वीकारूच, पण ते ऑफिशियली जे हे असतं ते अजूनपर्यंत त्या संदर्भात सुद्धा ऑफिशियली नाव वगैरे जे आहे तो प्रोसेस असतो. तो पूर्ण प्रोसेस केंद्राकडनं आल्यानंतरच त्याच्यावर एक्झॅक्ट पोझिशन काय असेल ते कळेल सर्वांना. तुमच्या नावाचे जोरदार चर्चा चालू आहे. बाकी नाही, सगळ्यांचे कसं आता की सगळ्यांक दिसता की बरेच जण उलयता असतात, पण तुम्ही जोपर्यंत ऑफिशियली येना तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करप बरोबर दिसता. आता तुम्ही गेल्ले दिल्ली तेन्ना कितें उलोवप जाल्लें? काय जावन आसलें उलोवप. रेजिनाल्ड सरकारात वांटेकार. ताचे आड जाहीर उलोवप सारकें न्ही म्हूण खंय कार्यकर्त्यांक सांगला. रेजिनाल्ड हा आपल्या सरकारचा भाग आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर त्याच्या विरोधात एखादं पत्रकार परिषद वगैरे घेणे चुकीचं आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर माझ्याशी तुम्ही बोला. आणि त्यामुळे ही इज नॉट अवर अपोनंट. तो आपल्या सरकारामध्ये सहभागी आहे, आपल्या IDC कॉर्पोरेशनचा अध्यक्ष आहे. आणि त्यामुळे पार्टीचं काम करणं वेगळं आणि एखाद्यावर टीका करणं वेगळं. पार्टीचं काम आम्हाला कोणी अडू शकत नाही कुठेही करायला. त्यामुळे आम्ही 100% सगळ्या मतदारसंघात पार्टीचं काम करणारच. पण ते करतेवेळी एखादा जर आपल्या सरकारामध्ये सहभागी असेल तर त्याच्यावर टीका वगैरे नाही करायची. राजस्थान, मध्य प्रदेश, तेलंगण, मिझोराम ह्या 4 राज्यांनी अणुवेंचणुको जावपाच्यो आसात. राजस्थानाचे जोधपुरांत गोंयचे 10 कार्यकर्ते अल्पकालीन विस्तारक म्हूण 7 दिसांक वतात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या मेरा बूथ सबसे मजबूताक गोंयच्यान खंय बरो प्रतिसाद. गोंयचे कार्यकर्ते तांकां जोधपूर, राजस्थान जोधपूर ह्या सिटी भितर वयतले आणि फाल्यां पासून ते तांकां जे क्षेत्र दिल्लें आसा त्या शक्ती केंद्राचेर ते काम करतले. आणि त्यामुळे 7 दीस तांच्यांनी हे काम करपाचें आसा आणि त्यानंतर 5 तारखेर ते थंयच्यान भायर सरतले. प्रुडंटा खातीर चेतन गवस.